आचार संहिता लागू हो जाने के बाद से अमरावती शहर व जिले की तहसील के सीमावर्ती क्षेत्रों पर चुनाव आयोग के निर्देश अनुसार नाकाबंदी कर दी गई है। नाकाबंदी के चलते सभी वाहन इन कैमरा चेक किए जा रहे हैं, जिसके चलते सभी फोर व्हीलर व शक के दायरे में आने वाले वाहनों को नाकाबंदी कर रोका जा रहा है और उसमें पैसे या किसी अन्य घातक वस्तुओं की जांच की जा रही है। चुनाव में जमकर पैसों का लेन देन होता है और इन पैसों के लेन देन पर अंकुश लगाने हेतु यह उपक्रम जारी है। यवतमाल रोड पर बडनेरा नानगांव खंडेश्वर के बीच सिंगनापुर टी पॉइंट पर जांच चौकी लगी है। संबंधित वाहनों की जांच के दौरान कितने पैसे आप अपने साथ लेकर जा सकते हैं और किन नियमों का पालन आपको करना पड़ेगा, इसकी जानकारी संदीप देशमुख विस्तार अधिकारी पंचायत समिति नानगांव खंडेश्वर इन्होंने दी। सिंगनापुर फाटा लागलेला आहे, याच्यामध्ये जवळपास आमचे पथक प्रमुख म्हणून मी बोलतो आणि आमच्यासोबत चार कर्मचारी आहेत, तसेच पोलीस कर्मचारी आहेत। सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सगळ्या गाड्यांची चेकिंग होती, ही पहिली शिफ्टमध्ये। दुपारून 2 ते संध्याकाळी 10 पर्यंत दुसऱ्या शिफ्टमध्ये पूर्ण गाड्यांची चेक करते, सेकंड शिफ्ट, आणि संध्याकाळी 10 ते सकाळी 6 पर्यंत अशा 3 शिफ्टमध्ये चालू आहे। आचारसंहितेचा भंग होऊ नये आणि गाड्यामध्ये कोणत्याही प्रकारची कॅश गिश जर असेल तर त्याची पूर्ण पंचनामा करणे। 50,000 जवळपास पूर्ण अधिकार आपल्याला दिलेले आहेत। 50,000 जर असणं आणि डॉक्युमेंट जर असेल तर त्या गाड्याला आपण सोडून देतो। 50,000 जरी असेल आणि संबंधित डॉक्युमेंट्स आणि पुरावे पूर्ण त्याच्यापाशी असेल तर गाड्या आपण सोडून देतो। पण कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स नसेल, पैसा 50,000 आहे, मग ते कोणी असो, त्या संदर्भातला पोलिसामार्फत पंचनामा करून आपण संबंधित ऑब्झर्वर जे काही आहे त्यांना कॉल करून आपण त्याच्यावर FIR दाखल करतो। सर्वजण व्यवस्थित 26 तारखेपासून हे सुरू झालेलं आहे आणि 24 तारखेपर्यंत हा ऑक्टोबर 24 पर्यंत हा पूर्ण कार्यक्रम राहील। विदर्भ न्यूज के लिए उत्तम ब्राह्मणवाडे के साथ मोहम्मद शोएबुद्दीन।